भाजी। त्याच्यासाठी आधी हा पीठ मळून घेणार आहे। आपला नॉर्मल घरातला गव्हाचा पीठ घेतलाय। त्याच्यामध्ये हा एक मैदा पीठ, एक वाटी, चवीपुरतं मीठ, आता छान मळून घ्यायचंय। पीठ आता मळून तयार आहे। हे पुऱ्यासाठी आपल्याला पीठ घट्टच मळून घ्यायचंय। हे आता एक 10 ते 15 मिनिटं भिजायला ठेवायचंय। तोपर्यंत आपण भाजी कोशिंबीर करून घेऊया। आता मी करणार आहे ह्याची पातळ भाजी। त्याच्यासाठी हा एक वाटी उसळ, हा एक कांदा कापून घेतलाय, हा एक 4-5 चमचा शेंगदाण्याचं कूट, एक अर्धा चमचा धनिया पावडर, थोडीशी गरम मसाला, हा थोडासा कस्तुरी मेथी, हा अद्रक लसूण बारीक करून घेतलेला, 2 चमचा लाल तिखट, 1 चमचा तेल, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जीरा, कांदा, थोडंसं परतून घ्यायचंय। अद्रक लसूण पेस्ट मिडियम गॅसवरच परतून घ्यायचं ह्याला। थोडंसं हळद, चवीपुरतं मीठ, धनिया पावडर, गरम मसाला, कस्तुरी मेथी, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट, आता छान सगळं मिक्स करून घेतलंय। त्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी ऍड करायचंय। हे भाजी आपल्याला पातळ करायचंय। त्याच्यासाठी आपल्याला पाणी थोडंसं जास्त वापरायचंय। एक उकळी आल्यावर ह्याच्यात आपल्याला उसळ घालून घ्यायचंय। हा आता उकळे आलेले आहे। ह्याच्यात एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे मी। एक 2 चमचे साखर, 3 ते 4 मिनिटं ह्याला उकळून घ्यायचंय।
असे तेल सुटेपर्यंत आता मी याच्यात उसळ घालणार आहे. अजून थोडं आपल्याला पाणी वापरायचंय. थोडंसं पाणी कोमट करून घेतलंय मी. एक 5-6 मिनिटं ह्याला उकळून घेतलंय मी. आता भाजी तयार झाली. आपल्याला आता कोशिंबीर करून घ्यायचंय. आता मी करणार आहे कांद्याची कोशिंबीर. त्याच्यासाठी हा 1-2 कांदा बारीक कापून घेतलाय. एक अर्धा वाटी दही घेतलंय. 1-2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. 1-2 चमचे डाळ्याचं कूट. 1-2 चमचे साखर. चवीपुरतं मीठ. हे आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. डाळ्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ, साखर, दही. इथे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. हे आता कोशिंबीर करून तयार आहे. पुरी करून घेऊया. भाजी आणि कोशिंबीर करून तयार आहे. आता हा पीठ पण छान भिजून तयार आहे. आता आपण पुरी करून घेऊया. थोडंसं पीठ लावून घ्यायचंय. जास्त पीठ लावायचं नाहीये. हे आता तेल गरम झालंय. असंच आपल्याला दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचंय. आता काढून घेते मी. हे असेच आता सगळे पुऱ्या आपल्याला तळून घ्यायचे.